हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आज आपण एक छानशी अशी क्लिनिंग टिप बघणार आहोत. तर बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्या घरी बोरवेलचं किंवा विहिरीचं पाणी असतं. तर आपली बाथरूममधली भांडी म्हणा किंवा टाईल्स अशा खराब होतात. आता हीच बघा, माझ्या घरातली प्लास्टिकची बादली. तर याला तुम्ही पाहू शकता, सगळं असं पांढरं त्याचे क्षार चिकटले आहेत आणि ते इझिली निघतच नाहीत. आता साध्या साबण लावून आपण घासलं, तारेच्या घासणीने घासलं तरीही निघत नाहीत. तर मग अशा वेळेस काय करायचं? कुठं खूप जास्त वेळ घासत बसण्यापेक्षा एक खूप साधा सोपा उपाय आहे. 2 मिनिटात न जोर लावता आपण ही बादली आज साफ करणार आहोत. तर आता बादलीसोबत मग असो किंवा टब असो, ही जी आपली वापरण्यात येणारी भांडी ती खराब होतात. तर काय करायचं हे आता आपण पाहूयात. सगळ्याच घरात आपण टॉयलेट क्लिनिंगसाठी हार्पिकचा वापर करतो. इथे हार्पिकसारखंच लिक्विड आहे, कंपनी थोडी वेगळी, कंटेंट सेम आहेत. तर मी ते घेतलंय. तर काय करायचं, एका मगमध्ये मी थोडंसं 4-5 चमचे पाणी घेतलं आहे आणि त्यात तेवढंच आपल्याला हार्पिकचं लिक्विड टाकायचं आहे. जेवढं पाणी तेवढंच लिक्विड घ्यायचं आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं मी आपला मेहंदी लावायचा एक माझ्याकडे जुना ब्रश होता, तर तो घेतला. तर त्याने आपण हे लिक्विड आता मिक्स करून घेऊयात. आणि आता काय करायचं, जिथं जास्त क्षार चिकटले आहेत, तर तिथं आपण हे जे मिक्स केलेलं लिक्विड आहे, तर ते लावून घ्यायचं. आपण इथं पाणी का मिक्स केलं, की लिक्विडही कमी लागतं आणि आपलं कामही होऊन जातं. त्यामुळं पाण्यात मिक्स करून लावलं तरी चालतं. पण जर खूप जास्त दाट असे क्षार असतील किंवा खूप दिवसांपासून बादली आपण कधी साफ केली नसेल, तर तुम्ही डायरेक्ट हार्पिकचं लिक्विड लावलंच तरी चालतं. तर आता इथं मी पाण्यात मिक्स करून लावलंय, तर असंही केलं तरी चालेल. आणि हो, आज चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल, तर चॅनलला भेट द्या. व्हिडिओज आवडलेत तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे व्हिडिओ आवडतील तर ते लाईक, शेअरही जरूर करा आणि काही सजेशन्स असतील तर कमेंट्समध्येही सांगा. तर आता मी बादलीच्या खालची जी बाजू असती ती जास्त खराब होती. तर तिथंही हे आपण बनवलेलं लिक्विड लावून घेणार आहोत आणि आतल्याही साईडला लावून घ्यायचं. तर आता हे लावल्यानंतर आपण फक्त 2 मिनिटं याला ठेवून देणार आहोत. तर इथं मी मगलाही थोडंसं लावून घेतलंय. आता या दोन्ही गोष्टी आपण 2 मिनिटांसाठी फक्त ठेवायच्या आहेत. आता 2 मिनिटांनंतर मी हातात ग्लोव्हज घातले आहेत, कारण हार्पिक जरा स्किनसाठी सेन्सिटिव्ह असतं. त्यामुळं तुम्ही अशा प्रकारे ग्लोव्हज किंवा कॅरी बॅग वगैरे घालू शकता. आणि तारेच्या घासणीने इझिली तुम्ही बघू शकता, आपले हे सगळे जे व्हाईट क्षार्स लागलेले आहेत, तर ते निघून जात आहेत. म्हणजे काहीच मेहनत किंवा काही करायची गरज नाही. खूप इझिली आपली ही बादली क्लीन होती. आता हे साफ केलेला एक भाग मी तुम्हाला रुमालाने पुसून दाखवते. तुम्ही बघू शकता, आपले जे आधीचे क्षारचे डाग होते ते टोटली पूर्णपणे निघून गेले आहेत आणि अगदी बादली आपली नव्यासारखी दिसते. इथं बघा, आधीची बादली कशी होती आणि आता किती क्लीन झाली आहे. तर म्हणून हा साधा सोप्पा उपाय आहे. जास्त मेहनत नाही किंवा खूप काही इन्ग्रेडियंट्स लागत नाही. घरात इझिली जी गोष्ट आहे त्यानेच आपण हे साफ करायचं. आणि अशी क्लीनिंग तुम्ही वीकली जरी एकदा केली तरी आपली बाथरूमची भांडी जी असतात वापरण्यात येणारी, ती कायम अशी नव्यासारखी राहतात. तर इथं बघा, आपली बादली अगदी नवी आहे अशी चमकती आहे. याच पद्धतीने तुम्ही आपली बाथरूममधली बाकीचे टब किंवा आपला बसण्याचा स्टूल असेल किंवा मग असेल, या गोष्टीही साफ करू शकता. खूप इझिली झटकीपट या क्लीन होतात. आणि हो, ही टिप तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा नवनवीन टिप्स असो, रेसिपी असो, ट्रॅव्हल ब्लॉग्स असो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. म्हणजे व्हिडिओ टाकला की तुम्हाला तो सर्वात आधी कळेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.